पवार कुटुंब कधीच पुरोगामी नव्हतं असं सदाभाऊ खोत यांनी म्हटले। पुरोगामीपणाच्या आडून सत्तेसाठी कार्यक्रम राबवले असाही घणाघात त्यांनी केलेला आहे। सुनेत्रा पवार यांच्या प्रचारावरूनही त्यांनी निशाणा साधलेला आहे। पवार कुटुंब हे कधीच पुरोगामी नव्हतं, कारण पुरोगामीपणाच्या आडुशानं सत्तागामी हाच एक कलमी कार्यक्रम खऱ्या अर्थानं पवारांनी त्यांच्या कुटुंबाने या महाराष्ट्रामध्ये राबवलेला होता। आणि या राज्यामध्ये पुरोगामी हे शाहू फुले आंबेडकर होते, हे फक्त त्यांची नावं घेऊन मताचा जोगवा मागून सत्तेच्या खुर्चीवरती अश्वरूढ होत होते। आणि म्हणून मला राज्यातल्या पुरोगाम्यांना विचारायचं आहे की आता तुमच्यात काय बहिरपण आलंय का, आंधळपण आलंय का, कुठं गेला पुरोगामीपणा?